हेलो गाइस, वेलकम बैक टू माय न्यू ब्लॉग। कसे आहेत सगळे? टकाटकना होप सो सगळे टकाटक असतील। सो आज मला सुट्टी आहे कर्नाटकाची, माझी कंपनी कर्नाटकात असल्यामुळे। सो मी आत्ता चाललोय सायन्स पार्कला, जे की इथे पिंपरी चिंचवडमध्ये आहे पुण्यामध्ये। सो तिथे सायन्स एक्झिबिशन मीन्स सगळ्या फोर व्हीलर गाड्या ज्या असतात त्यांचं इंजिन कसं वर्क करतं किंवा बाकीचं डिझेल मेकॅनिक कसं चालतं मेकॅनिझम, ते पण सगळं तिथे आहे बघायला मिळेल। सो मी चाललोय तिकडे सायन्स पार्कला, आणि तिथे 3D शो पण असतो। सो तो पण बघणार आहे जर का तिकीट मिळाली तिथे तर। सो चलो बघूया, कारण की आत्ता वाजलेत 12 वाजायला आले जवळजवळ दुपारचे। सो त्याच्यामुळे मे बी मला तिकीट मिळणार नाही, लेट झालं आहे। सो तरी पण बघूया आपण सायन्स पार्कला जर तिकीट मिळेल सो तिथे जाऊ। सो चलो लेट्स गो, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, आणि आपल्या चॅनलला जे कोणी नवीन आहेत त्यांनी पटापट चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा। मेन म्हणजे सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जे की बाजूला घंटी दिलेली असते ती प्रेस करा, म्हणजे तुम्हाला पुढच्या नेक्स्ट व्हिडिओ बघायला मिळतील। आणि आपले 500 सबस्क्रायबर्स जवळजवळ आलेत कंप्लीट व्हायला, 41 बाकी आहेत। सो पटापट पटापट गाईजांना माझ्या सपोर्ट करा, पटापट माझ्या व्हिडिओजना आणि सबस्क्राईब करा। सो चलो लेट्स गो। गाईज मी जस्ट पोचलो आहे, गाडी पार्क केले, पार्किंगचे इकडे 20 रुपीज आहेत, आतमध्ये गाडी पार्किंगला आहे। आणि मी तिकीट पण काढलं आहे, जे की माझ्या बॅकसाईडला तुम्हाला दिसत असेल ते तिकीट काउंटर आहे। सो मी तिकीट काढले आहेत, पर पर्सन 60 रुपीज आहे तिकीट। आणि बाकी 3D शो आणि तारामंडल त्याची पण आहे तिथे शोज, पण मी घेतलं नाही कारण की ते लहान मुलांसाठी असतं। 3D वगैरे मी पिक्चर वगैरे बघितले, सो मी तिथे नाही त्याची नाही तिकीट काढले। सो ते पण आहे इथे तुम्हाला बघायला मिळेल, ते त्याची तिकीट काहीतरी 40 रुपीज समथिंग आहे, 3D शो आणि तारामंडल असं आहे। सो मी तुम्हाला आता आतमध्ये जाऊन दाखवतो सगळं। माझ्यासोबत दिदी आली आहे, आम्ही दोघं आलो आहे। कारण की सायन्सचं मला काही जास्त तेवढं नॉलेज नाही, कारण की मी सायन्सचा स्टुडंट आहे पण बॅक बेंचर शेवटी। सो सायन्सचा टॉपर आणला आहे मी सोबत। सो चलो लेट्स गो। साईडला तुम्हाला दिसत असेल इकडे सगळं पार्किंग एरिया आहे। सो आज मिड डेला आलो आहे मी, वीकडेजला। सो त्याच्यामुळे तेवढी गर्दी नाही। सो इकडे कुठल्या तरी शाळेची ट्रीप आली आहे, स्कूलची। सो गाईज मला जास्त काय आयडिया नाही सायन्सची, मी खास सायन्स स्टुडंटचा आमचा टॉपर घेऊन आलो आहे जसं की आपल्याला इन्फॉर्मेशन सांगणार आहे आता। सो चलो हे इकडे गाईज त्यांनी DNA स्ट्रक्चर दाखवलं आहे मॉडेल, जे की आपल्या प्रत्येक ह्युमन बिईंग्समध्ये असतो DNA। सो त्याची सगळी इन्फॉर्मेशन इथे आहे, तुम्ही प्रत्येकाने ती रीड करा व्हिडिओ स्टॉप करून। हे इकडे दाखवलं त्यांनी न्यूटन्स क्रॅडल, हे सगळे आता इथे एक लाईनमध्ये आहेत। जर का मी ह्याचा हा एक चेंडू सोडला तर तिकडे एकच चेंडू उडतो,
नंतर मी दोन चेंडू पकडून सोडले तर तिकडे दोनच चेंडू उडतील, बघा ते बघा तुम्हाला दिसतंय तिकडे दोनच चेंडू उडत आहेत. सो असं त्यांचं प्रॅक्टिकल आहे ते, की एक चेंडू इकडून सोडला तर तिकडचा एकच चेंडू उडतो, अँड दोन सोडले तर दोन उडतात, तीन सोडले तर तीन उडतील. साईज इकडे माझ्या मागे तुम्हाला दिसते, त्यांनी नॅनो कार अर्धी कट करून ठेवले आहे आणि मागे तिचं इंजिन आहे. सो ते कसं वर्क करतं ते पण त्यांनी दाखवले तिथे, ते तिथे जाऊन आपल्याला बटन प्रेस करून मग ते कळेल आपला इंजिन कसं वर्क करतं आहे ते. सो ते दिसणार आहे. इंजिन आपल्याला दिसत आहे, व्हील फिरत आहे. हे इकडे ऑटोमोबाईल सेक्शन आहे पूर्ण आतमध्ये. सो आपण आता आतमध्ये जाऊन बघूया. खूप युनिक पद्धतीने दाखवलं आहे, जुन्या पद्धतीत जेव्हा चाकाचा शोध लागला कसा ते दाखवलं. पहिले लोक हे अशी खांद्याला बांधून एक लाकूड बांधून घेऊन जात होते, एक एक लाकूड. त्याच्यानंतर दुसरी पद्धत, दुसरी स्टेज दाखवले जेव्हा त्यांनी असा लास्टचा आहे की आपला गाढव बांधलेला दाखवला आहे, जिथे आपल्या माणसाचं काम कमी झालं आहे खूप. त्याच्यानंतर इथे जे टायर आहेत त्याच्यात प्रगती केलेली आहे. इकडे आमच्या सायन्सचा स्टुडंट सर रीड करत आहेत, रीडिंग चालू आहे त्यांची. काय आहे हे? इकडे वाफेचं पहिलं इंजिन आहे, फर्स्ट टीम इंजिन. बट ते वर्किंग कसं करतं ते इथे डिटेल्स दिलेले आहेत, तुम्ही रीड करा. मी पण रीड करतो. आणि इकडे आपल्याकडे जी पहिली मोटरसायकल, फर्स्ट कार आणि फर्स्ट मोटरसायकल जी डेव्हलप झाली ते दाखवले. सो ही फर्स्ट कार आहे जी थ्री व्हीलरमध्ये होती जुन्या काळातली, जी पहिली आपल्या काय म्हणतात त्याला जगात डेव्हलप झाली ती. देन त्याच्यानंतर ही मोटरसायकल आहे. खूप छान असं दाखवलं आहे जुनं जे कसं होतं ते. मी तर कधी बघितलेलंच नव्हतं, सो आत्ता मला माहिती पडली इकडे आल्यावर. सो तुम्ही पण व्हिजिट द्या, तुम्हाला पण भरपूर इन्फॉर्मेशन मिळेल. सो इकडे त्यांनी दाखवले गाड्या कशा कशा डेव्हलप होत गेल्या. इथे फर्स्ट आपली 1885 आपली गाडी डेव्हलप झाली इंडियामध्ये असेल किंवा मे बी. त्याच्यानंतर कशा कशा डेव्हलप होत गेल्या त्या तुम्ही बघा, व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळत असेल. दीदी दाखवते इंजिन आहे ते दिसतं आहे आम्हाला पण. हा इकडे टू सिलेंडर इंजिन आहे नॅनोचा, टू सिलेंडर इंजिन. सो जे कोणी आपल्या कॉलेजला शिकत असतील डिझेल मेकॅनिक किंवा अजून बाकीचे ज्यांना कोणाला नॉलेज पाहिजे कारबद्दल, ते सगळे इथे व्हिजिट देऊ शकतात. खूप छान असं प्रेझेंटेशन आहे आणि ओरिजिनल गाड्यांचे इंजिन इथे ठेवले आहेत त्यांनी, तुम्ही बघू शकता इथे. मिड साईज एस यू व्ही ज्या असतात, मिड साईज एस यू व्ही मीन्स आपल्या सध्याच्या ब्रेझा किंवा क्रेटा, देन त्याच्यानंतर मर्सिडीज वगैरे. सो त्यांचा चेसी इंजिन इथे ठेवलेला आहे. सो ते कसं वर्क करतं ते तुम्हाला दाखवतो मी. सो तुम्ही बघा या गाडीचं त्यांनी सफारीचं दाखवलं आहे, डोअरचं वर्किंग ज्या आतमध्ये डोअरमध्ये असतं इनबिल्ड ते दाखवलं आहे. सो बेस्ट आहे. देन त्याच्यानंतर इथे टाटा इंडिगाचं टायरच्यावरचं शॉक ऑप्सर अँड ऑल. सो ते कसं वर्किंग करतं ते पण दाखवलं आहे. खूप इन्फॉर्मेटिव्ह आहे इथे सगळं, मोस्टली तुम्ही बघत असाल. आपण याचा जास्त विचार पण करत नाही, सीट अँड ऑल ज्यावेळी आपण गाडीत बसतो तर इथे सगळी इन्फॉर्मेशन दिली त्यांनी. सीटच्या मागे, कुशनच्या मागे काय काय मेकॅनिझम असतात, मीन्स काय काय स्प्रिंग्स लावले आहेत, काय काय कसं कसं सिस्टीम आहे, ते सगळी त्यांनी इन डिटेल इथे दाखवले विथ डेमो. सो तुम्ही येऊन इथे बघू शकता.
सिरियसली खूप इन्फॉर्मेटिव्ह आहे. आपल्याला असं वाटतं की लहान मुलांसाठी आहे पण आपल्याला पण नाही नसतं माहिती. मोस्टली आपल्याला असं वाटतं की माहिती आहे सगळं पण नसतं आपल्याला माहिती. ज्यावेळी आपण येऊन इथे स्वतः प्रत्यक्षात बघतो त्यावेळी समजतं की यार आपल्याला नाही माहिती आहे सगळ्या गोष्टी. ही महिंद्राची युवा गाडी खूप अट्रॅक्टिव्ह आहे. कलर खूप छान आहे. ही इलेक्ट्रिक गाडी आहे महिंद्राची ओपनवाली. हे इकडे त्यांनी सोलार कार दाखवले, सोलार कारचं प्रेझेंटेशन जी सोलारवरती कशी चालते ते. हे इकडे सायन्स गार्डन आहे, सायन्स पार्कच्याच इथे आतमध्येच आहे. छान आहे इकडे. हे टायरपासून बनवलेल्या सगळ्या चेअर्स आहेत कलर कलरमध्ये. सेल्फ दाखवलंय जिथे स्वतःला उचलायचं आपण रश्शीच्या आधाराने. मग दीदी आमची आता उचलते स्वतःला. उचल की किती किलोची आहेस? 80 किलो. हां बघूया आता किती उचलतेस ती. संपलं तुटलं ते त्याची कॅपॅसिटी संपली उतर. जे इथे झायलोफोन आहे मीन्स ज्यावेळी आपण टॅप करू याच्यावरती तो एक पियानो सारखा पूरा व्हॉल्यूम प्रोड्यूस करतो. सो इट्स व्हेरी नाईस. तुम्हाला ऐकायला येते का बघा, थोडं क्लोज आहे. पण हे दगडाचे आवाज कसा काही देतो? हा काठी आवाज देतो. ॲल्युमिनियमचा आहे ब्लॉक्स, ॲल्युमिनियमचे ब्लॉक्स आहेत. नाही रे लेंटर दिसतोय आम्हाला. हे बघ ना अगदी ॲल्युमिनियम ब्लॉक्स. एवढ्या स्पीडनी स्लो स्लो कर त्याला. फायनली आपलं सगळं सायन्स पार्क आत्ता फिरून झाले, जस्ट सायन्स गार्डन अँड ऑल. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो सगळ्यांनी कमेंट करून सांगा फटाफट आणि सगळ्यांनी व्हिजिट द्या. मोस्टली मला तरी असं वाटतं की लहान मुलांसाठी अँड स्कूलच्या मुलांसाठी आणि कॉलेजच्या मुलांसाठी बेटर आहे. डिझेल मेकॅनिक अँड ऑल जे कोणी मेकॅनिकल इंजिनिअरिंग वगैरे करत असेल त्यांच्यासाठी बेस्ट आहे ते व्हिजिट द्यायला. सो सगळ्यांनी व्हिजिट द्या आणि आपल्या चॅनलला जे कोणी नवीन आहेत त्यांनी फटाफट चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फटाफट आपले 500 सबस्क्रायबर्स कंप्लीट करा, असा सपोर्ट राहू द्या. सो चलो बाय बाय, भेटू पण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय बाय.